ह्या नवरात्रीला मी तुम्हाला दाखवणार आहे एक खीर जी उपास आणि नैवेद्याला चालेल, ती म्हणजे दुधी साबुदाणा खीर. तर चला सुरुवात करूया खीर करायला. खीर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधी. इथे मी घेणार आहे 200 ग्रॅम दुधी. त्याची साल काढून किसून घेणार आहोत. दुधी किसून झालेलं आहे. आपण आता घेऊया एक कढई, गॅस ऑन करूया. त्यात जाईल एक मोठा चमचा तूप. तूप गरम झालंय. त्यात जाईल हा 200 ग्रॅम किसलेला दुधी. दुधी आम्ही लगेच किसून टाकलेला आहे. तुम्हाला हवं तर तो किसून पाण्यात घाला, नाहीतर तो काळा पडतो. दुधी 1 मिनिट परतून घ्या. त्यात जाईल हा भिजवलेला साबुदाणा, जो मी ओव्हरनाईट भिजवलाय किंवा 6 तास तुम्ही भिजवू शकता. आणि मग त्यात जाईल 1 वाटी पाणी आणि मंद आचेवर 10 मिनिटं शिजवू दे. हा साबुदाणा तुम्ही पाहू शकता शिजून ट्रान्सपरंट झालाय असा. इथे घेतलंय पाऊण वाटी गूळ. तो आपण मिक्स करूया. त्यात जाणार आहे आता नारळाचं दूध. मी इथे 2 कप नारळाचं दूध घेतलंय. नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यात घालणार आहे मी साबुदाणा पीठ 1 चमचा. पण त्याऐवजी तुम्ही घालू शकता आरारूट किंवा राजगिरा पीठ. त्याच्या गुठळ्या चांगल्या फुटू देत, एकजीव होऊ देत. नारळाचं दूध घातल्यानंतर 2 मिनिटं खीर शिजू दे. वरतून आता वेलचीची पावडर घालूया. आणि गॅस बंद करूया. तुम्ही पाहिली ती खीर रेडी आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता मी ही सर्व करायला घेते. सहसा ह्याच्यात ड्रायफ्रूट जात नाही. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात तुपात तळलेले काजू घालू शकता. डेफिनेटली तुमच्या नैवेद्याला किंवा उपासाच्या दिवशी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच सोप्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला फॉलो करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.